बाबल्याने त्याचं दाखवलं ना 1 नंबरचं माल, तुझं 2 नंबरचं दाखव. काय अगदी 1 नंबरचं माल, 1 नंबर क्वालिटी दिखा के हमको फसाया जा रहा है. असा जरा आहे. तर आमचा छोटासा माळा आणि बाबल्याचा मोठा समजा. वा, ही मालकीन बाया ह्या मळ्याची. ते बघ त्यांना किशात सगळे दाणे घेतलेत मी. ते पुढे तो शेतकरी बनणार. आधीच त्यांना बियाणा तो नंतर बाबून ह्या बियाणं माझ्याकडचा अख्ख्या ह्याच्यात पंचकृषीत फेमस झाला. बघ मेन सोर्स इकडे आहे. एका बाईन दिल्यानंतर आम्ही एका कांडे माचीस सुनाने आणि आमच्या आईचं थंय घातले पुरा. आणि मग तर बहुतेक जण सगळ्यांकडे झाला आता. बघ मेन सोर्स तर इथे होता, बघितलं इकडे वाली बघ एवढे आईच्या गावात. ती 1 नंबर पेक्षा हा माल इकडे वेगळा आहे. 4 प्रकारचा बियाणा मी वालीचा घातलंय. तर कशा पहिली वाल धरणार म्हणजे एवढीशीच वालीचं जात घातलंय. अच्छा. दुसरी आपली गावठी घातलंय एवढी. आणि तिसरी घातलंय जी मुंबई भाजी विकू म्हणतात ना लांब लाल. हो. हा, आणि चौथी घातली ती दुसरी लाल वाल. ताई ऍक्च्युली खरी शेतकरी. बाबू नुसतंच एक्सपेरिमेंट करता. हो, ही एका कोपऱ्याला आम्ही बारीक चवळी घातली. एका कोपऱ्याला आता त्या रात्री स्वप्नात पण चवळीच येणार. चल आज आयुष्यातली एवढी चवळी त्यांना बघितलं ना. आपणच रुजालेले मग हे जो टाइमपास जाम असता. मग एवढा वाढणार त्या का फुल माझ्याकडे ह्या रॉप का केवढा काय आता सांगणार होतो तू. आधी माका सांग, कॅमेरा चालू ठेव. ताम. तू ज्याला म्हणलं तो लगेच मोठं झालंस काय, किती वेळ गेलो. आता त्यांका काय झालं जरा माहिती आहे. त्यांका जरा रानबिन काढल्यावर जरा त्यांका वारू मिळत जरा. वार आता वासूर कसा जलामला की त्याच्या कानात वारू जाता आणि पळत राहता तसं ह्यांची तर तुझ्या पण कानात होया गेलेला वाटतं. माझ्या कानात तसंच गेलंय म्हणून वारं म्हणून बाहेर पळत होता. तिकडे मागे भाजीचा मळा फुलवत असली तरी इथे ती सगळं डिजिटल आयुष्य. बघ रिमोट वर शाश्वत जीवनशैली सोबत विज्ञानाची साथ. हा, तर मंडळींनो, आता बाबल्याची शेती तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओत बघितलासच आणि आता पण बघितलास काय बाबल्याने शेती केल्या ना ती आणि दाखवल्यान. आता आपण पुणग्याची बघूया. पुणग्याची शेती पण ह्या आधीच्या व्हिडिओत दाखवलेली हा, पण आता अजून जरा गमतीदार पद्धत होईल. कारण की माझा मित्र पण येलेलो बघितलं असतो. तर त्याका सगळं आता पुणग्या सांगात काय काय पिकवलं ना. आणि तुमका पण कळत त्यामुळे जेणे कोणी आधीचा व्हिडिओ बघितला ना या पुणग्याच्या भाजीचो मळ्याचो तर त्यांना आज कळत. आता पूनमताई कुठे ती बघूया. अरे अजून तुझी हयच हुंडाकतस. मला वाटलं तू काय तयारी एकदम झाला असतील फ्रेश बिश. हे मेन मालकीन इकडे आहेत. तोंड बघायचं दुसरे. आणि काय करतस मग तू. काय म्हणजे मगाशी बोललो मी घराकडे जाते जरा फ्रेश बिश होते तो तेवसर तुम्ही यावा. काम करीत होतोय. कसला काम केलं. डोमलाचा. त्याला दाखव दालचिनीचं झाड दाखव. हा बघ हा हे चिरंजीव पूनमचा माहिती आहे ना. खाऊ नको हा, वास घे खाशील. असं ते हाताने चुडगडला. बाबल्याने त्याचं दाखवलं ना 1 नंबरचं माल, तुझं 2 नंबरचं दाखव. काय अगदी 1 नंबरचा माल. मग त्याच्याकडे भारीच असतं. 2 नंबरचा आलाय दोंडे. आले इले बाय ते का सांग. ह्याच्यात व्हिडिओ सांगितल्यावर माल तुझं इलेलं. आणि पावसाची व्यवस्था बघ कशी केली आहे पूनमताई नाही. बघ लोडच्या लोड येऊन टाकलेला आहे. आता गॅस सिलेंडर मिळत नाहीत ना, त्याची व्यवस्था केली आहे. लागतात लाकडा दरवर्षी. मग यंदा पण जास्त भर. आता सिलेंडर खाया. सिलेंडर नसली तर हे करावंच लागणार. तर 100 रुपये होता तिकडे आचऱ्यात ह्या जांभळ्या फुलांचा. काय गो फुलं तुझी मान टाकतात ती. जोड झाला वजात आहे का फुलांका पाड्यात ना. दमले ते कान दमले तो नाही दमला. बाबून सगळे 1 नंबर क्वालिटी माल दाखवला. 1 नंबर क्वालिटी माल. ते कान दमले त्याचे. 1 नंबर 2 नंबर बघ ये चल. अरे हे सगळं पावसात सगळं असतं. आता सगळं झालं. ही जरा आळस कमी करते. बाबूसारखी मेहनती नाही ते ही, म्हणून ते असं आहे. नाही तर एवढ्यात बाबूने ते मळा फुलवला. मग ताच दंगा लागेल. आणि त्याच्यापेक्षा आळशी ही आहे. ही फक्त खुलवते. ती फुलवते. चिकू दाखव केवढे धरलेत ते. तुका सांगा काय या. आपण सांगा काय या. हे बघ
हे चिकूचं झाड. मी बोललो येत नाही पुणग्याचा असा. चिकूचं झाड एवढंच सांगितलं. बघ 2 नंबर माल बघ कसा दिसतोय. पण चवळे पालक गेलं पण आवडलं. चल एंट्री मार तू. मुंबईची असं असेल तर चल काढू. कोणी काढायचं? हो हो. वा ही मालकीन बाया ह्या मळ्याची. ही माती. तर हे सगळं आपणच रुजून आलं पावसातला मग खरोखर आपणच पावसातली रुजानीला? ही बघ ही सगळी हम्म ते गोंडे वगैरे पावसातलेच. आम्ही काय नाही आम्ही फक्त चवळीत फक्त पेरली याच्यात. हम्म हा आणि लाल पालेभाजी होती ती बरीचशी काढली आणि मोठी मोठीच ठेवली आहे. हम्म ही ही बघ चवळी. लाल पालेभाजी इथे बघ. दिसलं. लाल माठ बोलतो ते का? ह्यो पहा. येस ओ पकडे बाबू तुम्ही त्याच्यावरून येता. जा. ही बघा ही वांग्याची रोपा कळत वांग्याची रोपं बघूची असतात आपल्या. चोरूची आहेत की काय का ती बघ पण त्यापासून. कतला वांगे आता ता सांग. तर आता कसला येत त्याच्यावर राहा. मग त्याच्यावर हे बघ. त्याच्याशिवाय मी चोरत नाही. माझ्या नाही तर ही मरणाची. काटेरी नाही ही चांगली आहेत. ही बघ सगळी वांगी. मग काटेरीच ही होई. बघ, त्यापासून वांगी लावलेली. जा माका वया ता नाही या काटेरी नाही नाही माका पानांवरनच ओळखलंय मी. पानांवरसून तू कळवळा वांग्याचा रॉप मी असं पानांवरनच ओळखतो. एवढं आपली दांडगी या झाली आहे. आता काय माहिती मग हे माका होय तो ही ती आम्ही वांगी नाही. लावला वांगी आमच्यासाठी आमका खाऊचा भरीत करूचा वांग्याचा आणि त्या युट्यूबला टाकूचा मालवणी राहते त्याच्यासाठी एवढा केलंस खटपट. माका सांगायचं मी आणून दिले असते वांगी. वांग्याची तुकरो बघा वांगी माझ्याकडे मापत मी फ्रीज मध्ये हो माझ्याकडे पण फ्रीज मध्ये मापत. पण ती झाडावर तर काढून तर हा दाखवण्याची हा मजा ती अच्छा वेगळी. मग मी तुझं माझ्याकडचा किती नाही मग माझ्याकडचा कटिंग करून आणताय ना तेवढं पाठ मी माझ्याकडचं दाखवतोय. हा चालत माझ्याकडे माप वांगी धरलेली आहेत. तुका मी एक झाड देणार आहे. हा हा चालेल. नाही तुझीच चांगली वांगी आहेत तू ते. तुझी नाही ना वांग्याचं नाही मग तुका वांग्याचं नाही हा हा कळलं मग आम्ही तुका झाड देणार. हा ओके. ह्यो पालक हा बघा हा. फक्त आम्ही याच्यात चवळी ही गवार आपणच रुजलेली आहे. गवार म्हणजे चिटकी ती म्हणतात ती बघ. ही सगळी नाही ही गवार वेगळी ती बाबूकडे बघितलीस ती वेगळी ही वेगळी. बाबून गवार घातला ना मग व्हिडिओ बघत नाही होस. मी माका येतच नाही. काय आहे तुझं मोबाईल. 2 प्रकारचे 4 प्रकारचे भाजी लावले ना त्यांना. गवार 4 प्रकार हरहर प्रकारचे. मी गेलच नाही तर बघ मूर हरहर प्रकारचे मूग आहेत. ते बघ त्यांना किशात असे सगळे दाणे घेतलेत मी. ते पुढे तो शेतकरी बनणार. आधीच त्यांना बियाणा तो नंतर बाबून ह्या बियाणं माझ्याकडचं अख्ख्या ह्याच्यात पंचकृषीत फेमस झाला. बघ मेन सोर्स इकडे आहे. हो, आपल्याला आता मेन कळालं. माझ्याकडे बियाणं होतं. आणि बाबू तुला ते सांगितलंच नाही बघ. किती वर्ष आली त्या का मग एका बाईन दिल्यानंतर आम्ही एका कांडे माचीस सुनाने आणि आमच्या आई तर थंय घातले पुरा. आणि मग तर बहुतेक जण सगळ्यांकडे झाला आता. बघ मेन सोर्स तर इथे होता बघितलं. एक नंबर क्वालिटी दिखा के हमको फसाया जा रहा है. असं झालं आहे. तर ते हे बघा हे वाली आहेत. ते वाले बघितलं का? बघितलं तिकडचं आम्ही बघितलं छान ज्या वाली होत्या त्या आम्ही बघून आलो. छान वाली आहेत ते बघून आले. गावठी वाली. गावठी आजच त्याच्यावर इलो वांडर वांडर येईल तो मग राखणं काय होतं तुमचं मुळं आदो. हे बघा मग लक्ष देत नाही म्हणून तो असं पिवळं झालं. मुंबईत गेलंय ना. हो अरे केवढ्या मोठ्या झाल्यात त्या. बापरे. इकडे वाली बघ एवढे आईच्या गावात ती 1 नंबर पेक्षा हा माल इकडे वेगळा आहे. हे एक दाखव हे दाखव थांब नाही थांब काढू नको थांब. मस्त हा. झाले भारी मोठी झाली. तुका बियांसाठी भारी हा बघा हा असं वर दाखव काढून तो केवढं माल दाखव. हो बघ. काढणार नाही मी. हा पर्यंत तू काढत नाहीस की कसं? नाही हे- काढणार नंतर काढणार. हे कशाला काढत नाहीत. हा. हे एकदम खाली धरलेत ना तर ते हे बियांसाठी उपयोगाला येतात. अच्छा अच्छा अच्छा. वरचे काढणार तळाला असतात ते बियांसाठी काढलं. 4 प्रकारचा बियाणा मी वालीचा घातलंय. तर कशा पहिली वाल धरणार म्हणजे एवढीशीच वालीचं जात घातलंय. अच्छा. दुसरी आपली गावठी घातलंय एवढी. हा, हा. आणि तिसरी घातलंय जी मुंबई भाजी विकू म्हणतात ना हो लाल लांब लचक. हो हो हो. हा आणि चौथी घातली ती दुसरी लाल वाल लाल वाल. अशी घातली. ओके. ताई ऍक्च्युली खरी शेतकरी. बाबू नुसतंच एक्सपेरिमेंट करता. इथे ऑर्गॅनिक शेतकरी. ऑर्गॅनिकचे केवढी मोठी शेंग ती. एवढी मोठी शेंग. या बाबल्याक बियाणं दिलंच नाही असं वाटतं. ही बघा हो. ताईन लपून ठेवलं. हा डॅम्बिसच. हे बघा हो गवार. गवार म्हणजे ही गावठी गवार हा म्हणजे ती तुला जास्त लांब नाही होत. एका चव असतात ती ते एका चव नसतली. छोटी असते अशी. तुम्ही काय करतालास? मी काय करताला म्हणजे भाजी मळ आता तुम्ही आता म्हटलं जागा घेऊची होती.
जागा घेऊच्या हयच येऊन करा मळवशेत आमच्या देऊया कोपरे बाबल्यान बोलवलं ना का बोलवल्या हा 4 दिवस कामा की म्हणून हा परत झाला कोणाचा बाबल्याचं घ्यायचा तुमचा बरं झालं त्याचा बरं त्या माणूस गावलो मनानच बोललोय मग आता ये म्हणून. चवळीच्या पाल्याची भाजी एकदम सगळ्या भाजी आहेत अगं खाल्ले मी इकडे. हा इकडे खाल्ली होती. भरपूर सारा खोबरं टाकून केली होती ती भाजी. नाही माहित नाही आम्ही तर जरा कमी खोबरं टाकतो आम्हाला नाही आवडत. पालेभाज्यात एवढा खोबरा टाकूचा नाही यात जे आता भाजी एवढी आहे ना मग जास्त खोबरं मुळात खाऊचाच नसतं टाकलं ऍक्च्युली. हा लिमिट मध्ये खाऊचा ती भाजी. वाटपाच्या भाजीत जास्त खोबरा वाटा ह्या घालूचाच पण आपली लोक जामच खोबरा घालतात आता मी बघितलंय ठीक आहे मी जास्त नाही वाटाप एवढा असता की त्याच्यात भुतूर काय तास गायब असता मेन इन्ग्रेडियंट मग म्हणजे चवळी आणि ह्याच्या भाजींमध्ये कुठलंही मटन जरी तू ते चिकन जरी खाल्लंस तरी पण तुला किंवा माशाचं ते असं गरम मसाल्याचं कल घातलंय बिन याच्याशिवाय ते का तू एवढं खोबरं टाकतात कांदो आणि टोमॅटोच त्याच्यातच ग्रेव्ही टाईप केलंय आणि ते घातलंय खोबरा वाय आपण तर असं लिमिटमध्ये एवढाच तेवढा फक्त टेक्स्चर येण्यासाठी पाहिजे त्याला खोबरं. तर मित्रांनो हा माझा मित्र आहे विनायक आमच्याच बरोबर कॉलेजमध्ये वगैरे होता आणि हा पुण्याचा आहे मेन म्हणजे आणि कोकणाबद्दलची त्याला खूप आवड त्यामुळे बरेचदा हा पहिली वेळ नाही आहे त्याची येण्याची याआधी तो बरेचदा आला आणि आता तो कुठे आलेला वेंगुर्ल्यात आलेला होता आणि तिथूनच मला सांगितलं की मला नारिंगऱ्यात यायचं आहे खास म्हणून कारण की आमच्याकडे माझे बरेचसे मित्र येतात ते पहिलं मला तेच म्हणतात की आम्हाला नारिंगऱ्यात यायचं आहे इव्हन आमची पाहुणी मंडळी पण येतात ती आम्हाला पहिलं सांगतात की नारिंगऱ्यात जायचं आहे कारण की इथे आमची जरा मजा मस्ती टाईमपास हे तुमका माहीतच असतं काय आम्ही करता होतं तर त्यासाठी ती मजा अनुभवण्यासाठी प्रत्येकजण येतात तशी आमची सगळी मित्रमंडळी माझे कुठले पण कोणता पण ग्रुप आला की पहिला आम्ही त्याला नारिंगरात आणतोच आणि त्यांनाच यायचं असतं पहिलं नारिंगरात त्यामुळे तसा तो मजा मस्ती आता त्याची ऑलरेडी झालेली आहे पण ही आता शेवट आता उद्या तो निघतो आहे मुंबईला त्याला रिटर्न निघाला त्याआधी शेवट करण्यासाठी ते समारोप करण्यासाठी तो इथे आलेला आहे शेवट पुंग्यात आईला भेटूनच जायचं. गोड शेवट. काय रे आणले त्यानं जाम आणले जाम खातात. ह्या जामला एवढी चव नसते आपण सकाळी मी हे का काय बोलतो नाही ह्याला तेवढी नाही ते जो रेडवाले आहेत ना लाल कलर चव भारी आहे मग ताच सांग आणि नाही ह्याला हे एकदम पचपचीत लागतात. जामाच्या मुळात काय जाम चांगले असतात जामाच्या मुळात पाणी कधीच सोडूच नाही जामाच्या मुळात पाणी सोडलंस की जाम पचपचीत लागतात मग असंच व्हाया पाणी कमी व्हाया त्यांना पहिले लहान असताना ना त्यांना पाणी नंतर पाणी सोडतं जाम पचपचीत होतं असं म्हणा म्हणजे जास्त पाणी नाही द्यायचं प्रमाणात. गोंडे तू म्हणजे ते आता डायरेक्ट गणपतीत धरणार असे वाटतात मला आता धरतले मग ह्याचं काय असतं माहिती लगेच सगळा एखादा झाड रुजत घातला ना की लगेच या येऊ काय रुजांवर लगेच त्या फुला पाळा धरा होई. अरे म्हणजे आता गोंडेचं आता कधी एवढे मोठे झाले एवढ्यात तर फुला गोय होते त्यांका वर त्याचं टुकशी त्यांची ह्या नाही केलंस का मोडतात ती नाही मी मोडलं मग ती ते आपण माझ्याकडनं जरा थोडा ज्ञान घे रक्षाबंधन का आता मोडतात काय गरज नाही ते कसला फुल येऊन द्या आता तेव्हा घालूच जात कधी येतात बघताय मी पण पळत लागली ओ तुम्ही आता चला किती वेळ लागेल महिना 10 दिवस 10 दिवसात मी लावलेल्या फुलाला पहिलं फुल येत आहे मी आपण आणलं असं दुपारी रोपकी तेच ती पाहिजे मी आता एवढंच माझा एवढाच रोप अजून एवढाच ह्याच्यापेक्षा कमी कला मानलं बाबा तू आपणच मग तो ह्याचा टाइमपास जाम असता मग एवढा वाढणार त्या का फुल माझ्याकडे ह्या रोप का केवढा काय आता सांगणार तू आधी माका सांग कॅमेरा चालू ठेव तू ज्याला म्हणलं तो लगेच मोठं झालंस काय किती वेळ गेलो पण मी मोठं म्हणजे त्याच्या आधी पाहिजे ते असं मध्ये मध्ये ते स्टेज असतात ते सगळे झाले हे का तसं आहे बघ ह्या एवढाचा रॉप ना अरे हे एवढं झाल्यावर त्यांना फुलं येतात पावसात कारण ना म्हणजे त्यांचं काय असतं माहिती खोप त्यांना जास्त पावसात ना ते पावसात लेट या कळते फुलतं आता लवकर आणि आता त्यांना येतली आता त्यांना काय झालं जरा माहिती आहे त्यांना जरा रानबिन काढल्यावर जरा त्यांना वारू मिळत जरा वार आता वासूर कसा जलाम लागते त्याच्या कानात वारू जाता पळत राहता तसं ह्यांची तर तुझ्या पण कानात ह्या गेलेला वाटतं माझ्या कानात गेलंय म्हणून वारं म्हणून बाहेर पळत होता पाहुण्यांका चाय पाणी विचार देणार मी कसं काय पाहुण्यांका मी नाही वरची तोडते का कवळी पानं कवळी तोडायची मग त्यांना ना शेंगा मग भरपूर येतात वरून कट केल्यावर तुला त्याला जास्त हे धरतात शेंगा येणार नाही फांद्या पण हे बघा हे आता किती बघा येते ते हे बघा
कळला ते मस्त की आपण आणि ते वरचं तू फेकून पण नाही टाकायचं, त्याची भाजी परत तू भाजी करायची. पण करू शकतो. म्हणजे भाजी इतकी चवीक लागता ना, खयचीच भाजी इतकी चवी लागत नाही तेवढी चवळीचा पाला चवीक लागता. मी खाल्लं ना त्याशी पेज आणि ती खारुमुंडाची पेज आणि हा, आणि चवळीची चवळीच्या पाल्याची भाजी, चवळीच्या भाजी. उकड्या तांदळाची पेज पेज, उकडं. आणि ही भाजी मस्त लागत खाल्ल्या ना त्यानं, खायची. तू नाही खालस, त्यांना तू खाल्ल्या. खालच नाहीस बाबा. चल पहिले दिवशी तेच खाल्लं तिकडे. तू देणार ताज आम्ही खाणार. दाखव ना. यो कोण उंदरासारखं बसलो होतो. उंदीर मामा. ओ ही एका कोपऱ्याला आम्ही हे बारीक चवळी घातली, एका कोपऱ्याला. आता त्या रात्री स्वप्नात पण चवळीच येणार. चल. आज आयुष्यातली एवढी चवळी त्यांना बघितलं ना. आणि शेंगांपासून भाजी बनवली. चवळी बघितली की पहिलं तुला हे आठवेल ना. अच्छा. ही सगळी यांचीच हेच भाताची शेती आहे तुझी. हेच भाऊबंद आहेत रे. हे सगळे एकत्रच आहेत. एकत्र हे सगळं आमचं आहे. फक्त यांचं कसं डिवाइड झालं आणि आमचं कसं ते डिवाइड झालेलं नाही, त्यामुळे तसं आहे. यांचे पार्ट झालेत, पण हे सगळं यांचंच यांचंच आहे. तर आमचा छोटा समाळा आणि बाबल्याचा मोठा समाळा. आणि बाबल्याच्या त्या शेतीच्या मागची कलाकार आहे तो हा आहे हा. तो तुला दाखवला नसेल त्याने. पुष्पाताई. पुष्पाताई. ती तुला कधी पण ये दिवस राहतात, तुला झाडूच मारताना दिसणार. मध्ये मध्ये आता ती जेवण बनवताना पण दिसते. अरे छानच. वा वा वा. हे मस्त फुला. ह्याची फांदी मागा ठेव, चांगली ती आहे. पण मोठी आहे केवढी तरी कपडे. पावसात सुंदर आहे गं. सुंदर. मला दे हा. मी पुण्याला घेऊन जाईन. खरं हे इथून पुण्याला न्यायचं नाही, तू इथे काय करत असशील तर घेऊन जा. अरे बायकोला पाहिजे ना. तिला बायको आवडतं. बायको पण तुम्ही ते पुण्यात न्यायच्या अगोदर आमकाच आम्ही फांदी बांधून पिशवेत हे हा, म्हणजे तुका रुजवून देणार. बरोबर. अशीच फांदी देऊन तू तकडे काय करायचं पुण्याच्या वातावरणात नाही जगली तर ती मग आमच्या नान बॉम्बले मारचे. मग त्याच्यावर काळं काळं काय पडलं. तीच ती खार म्हणजे आता धुकं जे पडतं त्यामुळे पानं अशी होतात. मला मी बोललो ना सध्या खूप धुकं होतं यंदा. अजून पण दुःख होत आहे. नाही आता नाही, आता गेलं. आता झालं, आता गरमी एवढी आली. चला येऊ. चला चाय पिऊया. चाय पिया. पुणगेकडची चाय. गोकर्ण. हा हे माहिती आहे. हे आहे गुलाबी कलरचं पण असलं आहे. शंखपुष्पी ना. शंखपुष्पी. अरे ह्या मस्त माझ्याकडे आहे त्याच्यापेक्षा. हे माझ्याकडे पण आहे शंखपुष्पी. हे पण आहे. हे पांढरा नाही हे. गो ह्याचा बी दिया. माझा तो सिंग असा आहे बघ, असा आता निळा आता. हा त्यात मजा नाही त्याच्यात. नाही नाही ह्या- मला ह्या चांगला. पांढरा बी असेल तर दे. पांढरावाल्याचं बघा ती बघा शेंगा ती कातावरच काढा. आणखी का ती बघा. नाही बस झाली एक बस झाली. हो नको एक घ्यावा आणखी नाही. नाही रुजली तर तू परत शिव्या घालशील आमच्या नावाने. तुम्ही भटजी काका आज? नाही नाही. ते भटजींसारखेच बोलतात म्हणून बोलते भटजी काका. हा तो पुण्याचा आहे ना. मी पुण्यात तो पुण्याचा आहे. बरोबर ओळख. आमच्या ग्रुपमध्ये पण ते का असंच बोलतात. ह्याच्यातल्या दोन गाडा ह्याच्यातल्या ती कसली आहे पांढरी की निळी आहे? पांढऱ्यात निळा आहे. दोन कलर आहे. पांढऱ्यात निळ आहे ते. म्हणजे दोन्ही येतात एका झाला. एकच फुल येतं हा. पण त्याला दोन कलर येतात. अरे वा. ताई तू हे केलंस की काय संशोधन वगैरे केलंस की काय त्याला? भाई कृषी तज्ञाची बहीण आहे ती मोठी. ते विसरला असतो. ते पण आहे. बाबलो उगाच एवढं नॉलेज नाही बाबा. आई म्हणे नॉलेज आहे त्याला. ही गुलाबी कलरचं आहे. ह्याला फुल आज आणलं मी तेव्हाला घातलं पण ते गुलाबी कलर घेऊन जात आज. गुलाबी कलरचं आहे ते. अरे बापरे एवढे कलरचे असतात. लाव पण फक्त एक एक तरी. पिवळ्या कलरचं पण लावा नाही तर माहिती आहे. बस झाली गो बस. एवढी खरी ते का लावची आहेत, कुंडीत लावची आहेत ती. ते कुंडीत लावणार आहे. कुंडीत लावा रुजान देत ना सगळी तुमका माप रुजल्यावर म्हणजे आमका आणून द्यावा रिटर्न. आमका आणून द्या. मग बायको बोलली होती येताना झाडं घेऊन येताला ते घेऊन या. मी बोललो झाडं आता बिडं नाही तुम्ही आणणार झाडं मी बोललो बी घेऊन येईन मी एक वेळेस म्हटलं. झाडं बिडं नाही आणणार म्हटलं. जांभळी पांढरी काय. sorry. जांभळी जास्वंद पण असतात. भारी. हे पेरूचं झाड आहे. का नको पेरू धरले तर मग बिल्डिंग वाले खातील. हात खालून दांडे बिंडे मारले. ते मगाचं ते वेगळं हो हो हो. आणि हे बघा ही दालचिनी ही वेगळी. तेज काय तेजपत्ता. तेजपत्ती ती बघा आता मोठा झाड झालं. कुठलं दिसलं तुला? हा ते हा. समजला. किती नाही कळत पण निदान केली नाही पण निदान माहिती तरी बाबा थोडीशी. पानं बिनं कसे असतात तेवढी माहिती. हा ही बघ ती मोठी पांढरी बघ. पहिला फुल पांढरा येतात झपक्या जास्वंदीचा माहिती आहे. पांढरी भेंडीसारख्या फुल असायचा पहिल्यांदा. पहिला असा मोठा येतात ते का फुल पांढरा. नंतर जसा असा
म्हणजे ह्या वयत जाता दिवस मावळत तसा आता गुलाबी गुलाबी कलरचा होईल. असं पण हा हा बघ, हा आता. थांब आधी फुल येऊन दे मग का बघू दे मग मी बघणार. फोटो काढतो रोज असं तेव्हा जेव्हा येईल तेव्हा हा नसेल तर मी जास्त नाकाच्या व्हिडिओ झाडं दाखवित नाही माहिती मग झाडं जगत नाही म्हणून नजर लागतं ना. तरी पण तुझ्यासाठी आज बाबूने ते दाखवलं. बाबूने ते काय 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 तर महत्वाची निश माहिती दिली मला त्यांनी. काय तर त्याचं धरलेलं होतं काय खायचं का मूग मटकी काय लावलेलं चवळेच होते, खालीच. खालीच ते झालं वाल वाल होते. काहीतरी नाही वाल नाही ते ए घेवडो एकदम बारीक बारीक मटकीचं वाटतं ते मटकी ती आता त्याने खाल खिशातली पिवळी काढलेली, ती पिवळी पिवळी फुलांची खायची पिवळी फुलं असतात ती हा, मटकी ती मटकी ती. हा ती गेल्या टायमात मला दाखवलं नाही नाही काय नाही आज एक ह्यो नवीन इलो ना ते काय दाखवायची लागली तरी पण तो व्हिडिओत बोललं आम्ही दाखवत नाही धरत नाही नंतर धरत नाही म्हणून दाखवत नाही म्हणजे दाखवीत नाही असा मोठा प्रकार ह्या आता. बरोबर आणि असतं ना तसं. तेव्हा खरंच मी मोठा लावला तू. अरे अरे भाई पूनम ताई वाटली का तुला भारी आहे. ती जरी तिकडे मागे भाजीचा मळा फुलवत असली तरी इथे ती सगळं डिजिटल आयुष्य फुल हा मॉडर्न टेक्निक सगळं करणार बघ बघ रिमोटवर शाश्वत जीवनशैली सोबत विज्ञानाची साथ. हा येवा ए बघ रे काय ग बंद केलं असं काय त्यामुळे टेन्शन नाही. मित्र आयो पाया तर मित्रांनो आता वाजले आहेत किती हो नाही लाईट लावून होतो. 8 नाही वाजलेत 7:45 झाले आहेत आणि आता आम्ही चाललो आता बस जाम व्हिडिओ पण आमचं मोठं झालेलं आणि आजची कहाणी पण तुमका भारीच आवडलेली असतात मजा मस्ती आमची. तर पूनम ताई इकडे आहेत आता त्या जेवणाच्या धांदलीत आहेत आणि आमच्या तकडे जायचं आमच्याकडे जोकणार होतं कॅप्टन आमचे वाट बघतात तकडे हां तर आता मित्रांनो इथेच थांबूया भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत मजा मस्ती सहित तोपर्यंत बाय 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 बाय. हे का कोण ओळखत असत तर खाली कमेंट करा आठवणी ह्याच्यासाठी चला बाय बाय.